ठीक. तर लक्षात या पाठीमागच्या लेक्चरमध्ये लक्षात आपण इलास्टिसिटीच्या एक कन्सेप्ट बघितली, दॅट इज द स्ट्रेन एनर्जी. त्यानंतर दुसरी कन्सेप्ट बघितली स्ट्रेन एनर्जी पर युनिट व्हॉल्यूम. तर लक्षात त्याच्यामध्ये आपण काही फॉर्म्युले बघितले लक्षात, खास करून स्ट्रेन एनर्जी पर युनिट व्हॉल्यूमचे लक्षात आपण 3 फॉर्म्युले बघितले. तिन्ही फॉर्म्युले महत्त्वाचे लक्षात. पहिला कशामधला, स्ट्रेस आणि स्ट्रेन मधला. त्यानंतर दुसरा काय, फक्त स्ट्रेस दिला असेल. आणि तिसरा काय लक्षात, फक्त स्ट्रेन दिला असेल. या तिन्ही फॉर्म्युले लक्षात रिपीट करतोय. ज्यांना लक्षात ते डिटेलमध्ये बघायचंय त्यांनी लक्षात ते लेक्चरची लिंक लक्षात डिस्क्रिप्शन मध्ये येते, ती लिंक लक्षात फॉलो करा आणि ते लेक्चर लक्षात परत एकदा बघून घ्या. काय लक्षात, स्ट्रेन एनर्जी पर युनिट व्हॉल्यूमचे लक्षात 3 फॉर्म्युले फक्त सांगतोय. पहिला स्ट्रेस आणि स्ट्रेन मधला, दॅट इज एनर्जी पर युनिट व्हॉल्यूम इज इक्वल टू हाफ स्ट्रेस मल्टिप्लाइड बाय स्ट्रेन. दुसरा फॉर्म्युला काय लक्षात, फक्त स्ट्रेस मधला हाफ स्ट्रेस स्क्वेअर डिवाइड बाय वाय. आणि तिसरा फॉर्म्युला काय, फक्त स्ट्रेन मधला, दॅट इज हाफ स्ट्रेन स्क्वेअर मल्टिप्लाइड बाय वाय. दॅट इज वाय इज द यंग्स मॉडेल. लक्षात तेच फॉर्म्युले खाली आपण एकदा रिपीट केले. त्यानंतर खाली आपण याच्यावर प्रॉब्लेम्स बघायला स्टार्ट करतोय. बघा खाली इलास्टिसिटी मध्ये आपण प्रॉब्लेम्स बघितलेच ऑलरेडी, आणि तुम्हाला प्रॉब्लेम कसे सोडवायचे लक्षात त्याच्याबद्दल आपण गाईड केलेलं आहे अगोदर. तरी पण लक्षात या गोष्टी मी परत परत सांगतोय, त्याचं कारण लक्षात त्या गोष्टी दिमागात बसणंच गरजेचं आहे लक्षात. त्याशिवाय ते आपण लक्षात तशा पद्धतीने सोडवलं तरच त्याला जास्त फायदा राहील. काय ठरलंय लक्षात आपल्याला, पहिल्यांदा वर्डिंग काळजीपूर्वक वाचायची आणि लक्षात वर्डिंग सुरू असतानाच आपण कुठं पोहोचलेलं पाहिजे लक्षात कन्सेप्ट मध्ये. आणि त्यानंतर त्याला कसं सोडवायचं, कॅल्क्युलेशनवर कसं कॉन्सन्ट्रेट करायचं ते बघायला स्टार्ट करतोय. तर आपण त्याच्यावर पहिला प्रॉब्लेम बघू. बघा पहिल्यांदा स्टेटमेंट वाचतोय. काय स्टेटमेंट लक्षात, अ कॉपर वायर इज स्ट्रेच्ड बाय 0.5%. कॉपर वायर म्हटलं की लगेच लक्षात यायला पाहिजे काय लक्षात, स्ट्रेस असेल आणि कुठला स्ट्रेस असेल काय, दॅट इज द लॉंगिट्युडिनल स्ट्रेस. आणि स्ट्रेन असेल तर कुठला, लॉंगिट्युडिनल स्ट्रेन. काय म्हणतात काय, स्ट्रेच्ड बाय काय दिलंय 0.5%. बघा काय, एक वायर होती त्याला काय 0.5% ने स्ट्रेच केले. असं म्हटलं लक्षात लगेच लक्षात यायला पाहिजे काय, लक्षात यायला पाहिजे देयर इज चेंज इन अ लेंथ. काय लक्षात, लेंथ मध्ये चेंज आहे आणि लेंथ मध्ये चेंज कशामध्ये दिली, पर्सेंटेज मध्ये. याचा अर्थ लगेच लक्षात यायला पाहिजे काय, हे चेंज इन अ लेंथ पर युनिट ओरिजिनल लेंथ आहे. आणि लक्षात द्या, मला वाटतं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे चेंज इन अ लेंथ पर युनिट ओरिजिनल लेंथची व्हॅल्यू किती दिली त्यांनी, दॅट इज चेंज इन अ लेंथ पर युनिट ओरिजिनल लेंथची व्हॅल्यू काय दिली लक्षात आपल्याला, 0.5%. बघा लक्षात सगळ्यांना लक्षात येते चेंज इन अ लेंथ पर युनिट ओरिजिनल लेंथ, त्याला काय म्हणतो आपण, दिस कॉल्ड ॲज स्ट्रेन. स्ट्रेनची व्हॅल्यू दिली. आपण पुढे कंटिन्यू करू. काय म्हणतो लक्षात, स्ट्रेच बाय 0.5% ऑफ इट्स लेंथ. आणि दुसरं काय विचारलं लक्षात, आता क्वेश्चन कडे काय म्हणतंय, कॅल्क्युलेट द एनर्जी स्टोअर्ड. आणि काळजीपूर्वक एनर्जी स्टोअर्ड काय म्हणतात लक्षात, पर युनिट व्हॉल्यूम किंवा पर युनिट ऑफ इट्स व्हॉल्यूम. म्हणजे काय विचारलं आपल्याला, एनर्जी स्टोअर्ड पर युनिट व्हॉल्यूम. बरं काय, आपल्याकडे एनर्जी स्टोअर्ड पर युनिट व्हॉल्यूम चे 3 फॉर्म्युले आहेत. याचंच लक्षात आपण रिपीट केलं. पण आता काय बघायचं लक्षात आपल्याला, की कुठला फॉर्म्युला वापरायचा आहे. आपल्याला काय दिले त्यांनी, स्ट्रेनची व्हॅल्यू दिली आणि दुसरं काय दिलं काय, यंग्स मॉड्युलस दिले, दॅट इज 12 × 10⁻10 न्यूटन पर मीटर स्क्वेअर. याचा अर्थ लक्षात आपल्याला कुठला फॉर्म्युला वापरावा लागेल, स्ट्रेन एनर्जी पर युनिट व्हॉल्यूमचा कशामधला, दॅट इज स्ट्रेन मधला. तर तो फॉर्म्युला वापरतोय, एनर्जी स्टोअर्ड पर युनिट व्हॉल्यूम इज इक्वल टू हाफ स्ट्रेन स्क्वेअर मल्टिप्लाइड बाय यंग्स मॉड्युलस. हाफ स्ट्रेन स्क्वेअर मल्टिप्लाइड बाय यंग्स मॉड्युलस. आता फक्त लक्षात स्ट्रेनची व्हॅल्यू आपल्याला काळजीपूर्वक काढून घ्यायची. पर्सेंटचा अर्थ काय लक्षात, डिवाइड बाय 100. सो 0.5 डिवाइड बाय 100. 100 ला मी असं लिहू शकतोय का, 10⁻+2. 10⁻+2 न्यूमरेटरला गेलं काय लक्षात, -2. तर आपल्याला असं लिहिता येईल 0.5 × 10⁻². सो काय भेटलं लक्षात, स्ट्रेनची व्हॅल्यू दॅट इज 0.5 × 10⁻². फक्त लक्षात ही व्हॅल्यू उचलायची आणि आपल्याला कशामध्ये वापरायची लक्षात, फॉर्म्युल्यामध्ये पुट करा, आन्सर भेटून जाईल. आपण पुट करायला स्टार्ट करू. हाफ स्ट्रेनची व्हॅल्यू 0.5 × 10⁻² ब्रॅकेट स्क्वेअर मल्टिप्लाइड बाय यंग्स मॉड्युलस. यंग्स मॉड्युलसची पण व्हॅल्यू दिली लक्षात आपल्याला, काय व्हॅल्यू, दॅट इज 12 × 10⁻10. सो 12 × 10⁻10. आणि आता लक्षात आपण कॅल्क्युलेशन सिम्प्लिफाय करून कसे करायचे ते बघायला स्टार्ट करू. बघा इथे तुम्ही स्क्वेअर केला तरी चालेल लक्षात, पण त्याच्या अगोदर थोडं सिम्प्लिफाय करता येते का बघू. बघा इथलं जर आपण डेसिमल उडवलं लक्षात, डेसिमल उडवलं लक्षात, याचा अर्थ काय, एक अंकाने उजव्या साईडला सरकवला. आपल्या लक्षात जर उजव्या साईडला जर डेसिमल एक अंकाने सरकवला लक्षात, तर थोडं बेसिक लक्षात ठेवा. उजव्या साईडला जर लक्षात डेसिमल सरकवला तर पॉवर कशाने वाढतो, निगेटिव्ह पॉवर होतो.
आणि लक्षात जर डाव्या साईडला जर सरकवला लक्षात तर पॉवर काय होतो पॉझिटिव्ह होतो. अर्थात लक्षात द्या निगेटिव्ह किती अंकांनी आणि पॉझिटिव्ह किती अंकांनी कशावरून ठरवणार की आपण किती अंकांनी डेसिमल शिफ्ट केलाय. आता किती अंकांनी करतोय 0.5 चं काय लक्षात द्या 5 लिहितोय. याचा अर्थ किती अंकांनी शिफ्ट केलाय 1 म्हणजेच काय लक्षात द्या 10⁻⁻1 लिहायला लागेल आणि 10⁻⁻1 आणि ओरिजिनल 10⁻⁻2. बघा इकडे दाखवतो ते पण 10⁻⁻1 इंटू 10⁻⁻2. आपण शिकलोय काय शिकलोय लक्षात द्या बेस सारखेच मध्ये मल्टिप्लिकेशन तर पॉवरची काय ऍडिशन दॅट इज -1 -2 दॅट इज इट बिकम्स -3. तर काय काय होईल इथं 0.5 इंटू 10⁻⁻2 ला मी काय लिहू शकतोय 5 इंटू 10⁻⁻3. काळजीपूर्वक बघा त्याला इथंच रिप्लेस करतोय दॅट इज 5 इंटू 10⁻⁻3. आता जे जे काही कॅन्सल होते ते कॅन्सल करायला स्टार्ट करा. बघा इथे 2 आहे इकडे न्यूमरेटरला 12 आहे 2 नी आपल्याला 12 ला कॅन्सल करता येईल काय होईल बघा 2 1 जा 2 2 6 जा 12. त्यानंतर काय लक्षात आपण स्क्वेअर करायला स्टार्ट करू. स्क्वेअर करताना बघा 5 चा स्क्वेअर 5 स्क्वेअर इज द 25. सो 25 ला 25 ॲज इट इज. त्यानंतर 10⁻⁻3 स्क्वेअर. बघा याचं स्क्वेअर करताना काय कसं केलं जातं पॉवरचं मल्टिप्लिकेशन दॅट इज 2 इंटू -3 दॅट इज -6. सो 25 इंटू 10⁻⁻6 multiplied by 6 ला 6 as it is into 10⁻10. त्यानंतर एखाद्या काय पॉवर दिसायला एखाद्या तर ते पॉवर पहिल्यांदा सिम्प्लिफाय करू आणि नंतर रिमेनिंग क्वांटिटीचं मल्टिप्लिकेशन करू 10⁻⁻6 10⁻+10. बघ काय बेस सारखे मध्ये मल्टिप्लिकेशन पॉवरची ऍडिशन +10 -6 काय एखाद्या +10 -6 दॅट इज +4. सो 10⁻4 मल्टिप्लाइड बाय काय राहिलं लक्षात द्या इकडे 25 इकडे 6 हे सगळ्यांना येतं लक्षात द्या 25 6 जा 150 किंवा लक्षात द्या डायरेक्ट 25 दॅट इज 150 दॅट इज 150. सो 150 मल्टिप्लाइड बाय 10⁻4. SI युनिट लक्षात द्या काय एनर्जी पर युनिट व्हॉल्यूम आहे एनर्जीचं SI युनिट दॅट इज जूल. त्यानंतर काय व्हॉल्यूमचं SI युनिट मीटर क्यूब. सो एनर्जी पर युनिट व्हॉल्यूम इज 150 इंटू 10⁻4 जूल पर मीटर क्यूब. फक्त त्याच्यामध्ये अंडरस्टँडिंग लक्षात ठेवा की हीच व्हॅल्यू लक्षात द्या अशाच फॉर्मॅटमध्ये ऑप्शनमध्ये दिली जाईल असं काही नाही. स्टँडर्ड कंडिशन काय सांगतं एखाद्या किंवा सायंटिफिक नोटेशन सांगतं की शक्यतो एखाद्या काय एका अंकानंतर डेसिमल देऊन त्याला लिहायला स्टार्ट करा. आता बघा एखाद्या सध्या डेसिमल कुठं दिसत नसला तरी इथं आहे आपल्याला कुठं शिफ्ट करायचं आहे डाव्या साईडला. आपलं काय ठरलंय डाव्या साईडला म्हणल्यानंतर काय एखाद्या पॉवर पॉझिटिव्ह होणार तर काय आपण याला 2 अंकांनी शिफ्ट करू 1 2 काय लिहिता येईल आपल्याला 1.5 इंटू 10⁻2 मल्टिप्लाइड बाय 10⁻4. परत तेच लक्षात द्या बेस सारखेच मल्टिप्लिकेशन पॉवरची ऍडिशन दॅट इज 2 + 4 दॅट इज 6. सो 1.5 इंटू 10⁻6 जूल पर मीटर क्यूब. सो दीज आर दी 2 व्हॅल्यूज. दोन्हीपैकी लक्षात कुठली पण वापरा जी ऑप्शन मध्ये दिली असेल एखाद्या त्याच्यावर फोकस करणे. 1.5 इंटू 10⁻6 जूल पर मीटर क्यूब इट इज द व्हॅल्यू ऑफ एनर्जी स्टोअर्ड पर युनिट व्हॉल्यूम. पण एखाद्या प्रॉब्लेम मध्ये खोज काही नाही एखाद्या फक्त समजून काय घ्यायचं एखाद्या आपल्याला की फॉर्म्युला कुठला वापरायचा. जे आपण व्हॅल्यू दिल्या एखाद्या इथं काय दिलं होतं आपल्याला स्ट्रेन दिलं होतं त्याचा अर्थ एखाद्या आपण फॉर्म्युला कुठला वापरला स्ट्रेनवाला. कुठला फॉर्म्युला दॅट इज हाफ स्ट्रेन स्क्वेअर मल्टिप्लाइड बाय वाय. स्ट्रेस दिला असता तर आपण फॉर्म्युला वापरला असता हाफ स्ट्रेस स्क्वेअर बाय वाय. बरं एखाद्या जो फॉर्म्युला वापरायचा एखाद्या तो याच्यावर कॉन्सन्ट्रेट असू द्या. आणि दुसरी अंडरस्टँडिंग लक्षात द्या हे 0.5% मध्ये दिलंय त्याचं कन्वर्जन लक्षात द्या काय आपण डेसिमल शिफ्ट करून घेतलं किंवा एखाद्या पर्सेंटेजला काय डिवाइड बाय 10⁻+2 न्यूमरेटरला गेलं -2. म्हणजे एखाद्या प्रॉब्लेम सोडवताना दोन्ही गोष्टीवर कॉन्सन्ट्रेट असू द्या. फिजिक्स मधली अंडरस्टँडिंग फिजिक्स मधले फॉर्म्युले आणि लक्षात द्या काय बेसिक कॅल्क्युलेशन्स या दोन्हीचं जर काय तुम्ही मिक्सअप केलं किंवा त्याच्यावर जर व्यवस्थित कॉन्सन्ट्रेट केलं एखाद्या तर कुठला पण प्रॉब्लेम असू द्या एखाद्या तुम्हाला खूप लवकर सोडवता येईल. आणि एक गोष्ट समजून घ्या एखाद्या आणि ते नेहमी लक्षात असू द्या. बघा मी तुम्हाला समजावून सांगतो काय त्याच्यामुळे वेळ लागतो नाहीतर एखाद्या हे प्रॉब्लेम एखाद्या 30 सेकंड मॅक्झिमम. आणि एखाद्या क्लासमधले बरेच स्टुडंट आहेत एखाद्या जे एखाद्या हे प्रॉब्लेम 30 सेकंड मध्ये सोडवतात. फक्त एखादे कॉन्सन्ट्रेशन मात्र ते असू द्या. पहिल्यांदा समजून घ्या प्रॉब्लेम नंतर काय ज्यावेळेस प्रॉब्लेम रीड करताय त्याच वेळेस काय तुम्ही कन्सेप्ट मध्ये घुसायला पाहिजे आणि त्याच्यावर कॉन्सन्ट्रेट करायला पाहिजे. तर एखाद्या हा प्रॉब्लेम कम्प्लीट झाला आपण नेक्स्ट प्रॉब्लेमला कंटिन्यू. ठीक आहे तर आपण नेक्स्ट प्रॉब्लेम बघायला स्टार्ट करतोय. बघा प्रॉब्लेमचे स्टेटमेंट वाचायला स्टार्ट करू. काय म्हणलंय द स्ट्रेन एनर्जी पर युनिट व्हॉल्यूम ऑफ अ स्ट्रेच्ड वायर इज
2.5 into 10 raised power minus 5 जूल पर मीटर क्यूब. याचा अर्थ क्लिअर आहे. स्ट्रेन एनर्जी पर युनिट व्हॉल्यूम आपल्याला दिली आहे. काय लिहायला? दॅट इज U by V म्हणजेच काय? स्ट्रेन एनर्जी पर युनिट व्हॉल्यूम. त्याची व्हॅल्यू दॅट इज 2.5 into 10 raised power minus 5 दॅट इज जूल पर मीटर क्यूब. पुढे काय कंटिन्यू करू. काय म्हटलंय? फाइंड द स्ट्रेस. फर्स्ट काय विचारलंय? स्ट्रेस. दुसरं काय? द स्ट्रेन इन द वायर इफ यंग्स मॉड्युलस इज इक्वल टू 2 into 10 raised power 10 न्यूटन पर मीटर स्क्वेअर. याचा अर्थ काय एखाद्या आपल्याला दोन्ही विचारलंय. एकदा स्ट्रेस विचारलाय, एकदा स्ट्रेन विचारलाय. आणि काय दिले आपल्याला? एनर्जी स्टोअर्ड पर युनिट व्हॉल्यूम दिले. दॅट इज आल्सो कॉल्ड ॲज स्ट्रेन एनर्जी पर युनिट व्हॉल्यूम. आणि दुसरे काय एखाद्या यंग्स मॉड्युलसची व्हॅल्यू दिली. म्हणजे दोन्ही व्हॅल्यू माहिती आहेत एखाद्या आपल्याला, स्ट्रेन एनर्जी पर युनिट व्हॉल्यूम आणि यंग्स मॉड्युलस. तर एखाद्या पहिल्यांदा काय काढतो? एखाद्या आपण स्ट्रेस काढायला स्टार्ट करू. बघा स्ट्रेस जर काढायचा असेल तर आपल्याला कुठला फॉर्म्युला वापरावा लागेल? एनर्जी स्टोअर्ड किंवा स्ट्रेन एनर्जी पर युनिट व्हॉल्यूमचा स्ट्रेस मधला फॉर्म्युला वापरायला लागेल. तर तो फॉर्म्युला वापरायला स्टार्ट करू. दॅट इज एनर्जी स्टोअर्ड पर युनिट व्हॉल्यूम. काय फॉर्म्युला एखाद्या? हाफ स्ट्रेस स्क्वेअर. काय म्हणतो एखाद्या? हाफ स्ट्रेस स्क्वेअर डिवाइड बाय यंग्स मॉड्युलस. एखाद्या स्ट्रेन एनर्जी पर युनिट व्हॉल्यूम इज इक्वल टू हाफ स्ट्रेस स्क्वेअर डिवाइड बाय वाय. तर काय आपण काय एनर्जी स्टोअर्ड पर युनिट व्हॉल्यूमची व्हॅल्यू आहे काय आपल्याकडे? दॅट इज 2.5 10 raised power minus 5 ती पुट करणार. त्यानंतर काय यंग्स मॉड्युलस दिलं ती पण व्हॅल्यू काय काय आपण पुट करून घेऊ. पुट करायला स्टार्ट करतोय. बघा काय एनर्जी स्टोअर्ड पर युनिट व्हॉल्यूम दॅट इज 2.5 into 10 raised power minus 5 हाफला हाफ ॲज इट इज. पुढे काय लिहायला? स्ट्रेस स्क्वेअर. ही व्हॅल्यू आपल्याला काढायची स्ट्रेसची. यंग्स मॉड्युलस. यंग्स मॉड्युलसची व्हॅल्यू काय लिहायला? 2 into 10 raised power 10. बघा काय आपण RHS ला सिम्प्लिफाय करणार आहे. इकडे 2 हे 2 into 10 raised power 10 हे सगळे एखाद्या डिनॉमिनेटरला आहे. इकडे गेलं काय होईल? सगळं न्यूमरेटरला जाईल. RHS ला फक्त काय राहील? एखाद्या स्ट्रेस स्क्वेअर. तर काय रिअरेंज करतो त्याला. बघा काय 2.5 इकडे एखाद्या खाली करूच आपण 2.5 into 10 raised power minus 5 multiplied by 2 into 2 into 10 raised power 10 is equal to stress square is equal to stress square. बघा एखाद्या इकडे स्क्वेअर आहे एखाद्या, याचा अर्थ काय? एखाद्या आपल्याला स्क्वेअर रूट घ्यायचं आहे. त्याच्या अगोदर एखाद्या ज्या सिम्प्लिफाय करायचं. ठीक आहे. सो एखाद्या 2.5 into 10 raised power minus 5 2 into 2 10 raised power 10 is equal to stress square. आपल्याला काय पाहिजे? एखाद्या स्ट्रेसची व्हॅल्यू पाहिजे. तेव्हा एखाद्या इकडे जर स्क्वेअर आहे तर दोन्ही साईडचा स्क्वेअर रूट घ्यायला स्टार्ट करणार. आणि त्याच्या अगोदर एखाद्या आपण ज्या ज्या गोष्टी सिम्प्लिफाय करता येतात त्या सिम्प्लिफाय करू आणि त्यानंतर एखाद्या आपण स्क्वेअर रूट घ्यायला स्टार्ट करतोय. तर बघा एखाद्या कुठल्या कुठल्या गोष्टी आपल्याला सिम्प्लिफाय करता येतील ते बघायला स्टार्ट करतोय. बघा इकडे 10 raised power minus 5 इकडे 10 raised power plus 10. काय एखाद्या मल्टिप्लिकेशन मध्ये बेस सारखे पॉवरची काय ऍडिशन -5 plus 10 दॅट इज +5. सो इज इक्वल टू काय लिहिता येईल? एखाद्या 10 raised power plus 5. त्यानंतर एखाद्या पुढे बघा काय काय दिसायला आपल्याला इकडं 2 into 2 2 into 2 लक्षात द्या डायरेक्ट सांगता येईल. 2 into 2 दॅट इज 4 2 into 2 दॅट इज 4 मल्टिप्लाइड बाय काय राहील एखाद्या 2.5 तर 2.5 ला 2.5 ॲज इट इज ठेवू. हे कोणाची व्हॅल्यू लक्षात द्या? दिस इज द व्हॅल्यू ऑफ स्ट्रेस स्क्वेअर. स्ट्रेस स्क्वेअर इज इक्वल टू एखाद्या व्हॅल्यू. आपण एखाद्या पुढे कंटिन्यू करू त्याला आणखी सिम्प्लिफाय करतोय. बघा 2.5 into 4 तर एखाद्या डेसिमलला विसरून जा 25 मल्टिप्लाइड बाय 4 काय एखाद्या 25 4 जा दॅट इज 100 मल्टिप्लाइड बाय 10 raised power 5. अर्थात इथं मात्र एखाद्या समजून घेऊ 2.5 into 4 किती अंकानंतर डेसिमल आहे? 1 अंकानंतर. आन्सर मध्ये पण काय 1 अंकानंतर डेसिमल आहे. दॅट इज काय एखाद्या 10.0 मल्टिप्लाइड बाय 10 raised power 5. बघा त्याचा पॉवर काही नाही म्हणजे काय 1 आहे. परत लिखाल तीस +1 इकडे +5 तर काय एखाद्या 10 raised power 6 10 raised power 6. अर्थात ही कोणाची व्हॅल्यू आली एखाद्या? दिस इज द व्हॅल्यू ऑफ स्ट्रेस स्क्वेअर. आणि हे विसरू नका एखाद्या, कारण 10 raised power 6 हा पण ऑप्शन असेल लक्षात द्या. तर त्यावेळेस काळजीपूर्वक ही व्हॅल्यू स्ट्रेसची नाही आहे लक्षात. ही कोणाची व्हॅल्यू आहे? दिस इज द व्हॅल्यू ऑफ स्ट्रेस स्क्वेअर. आपल्याला काय पाहिजे? स्ट्रेसची व्हॅल्यू पाहिजे. दोन्ही साईडचं स्क्वेअर रूट घ्या. स्ट्रेस इज ऑलवेज पॉझिटिव्ह तर एखाद्या काय करणार आपण? स्क्वेअर रूट दॅट इज द पॉझिटिव्ह. तर स्क्वेअर रूट घ्यायला स्टार्ट करू. टेक स्क्वेअर रूट ऑफ बोथ साइड दॅट इज स्ट्रेस स्क्वेअरचं स्क्वेअर रूट दॅट इज स्ट्रेस. 10 raised power 6 चं स्क्वेअर रूट म्हणजेच काय एखाद्या पॉवरला काय 2 ने डिवाइड करणार दॅट इज 2 3 जा 6 सो 10 raised power 3. and SI unit of the stress that is
न्यूटन पर मीटर स्क्वेअर. बरं एखाद्या या प्रॉब्लेम मध्ये एखाद्या काही खोच नाही येत का तेवढे, फक्त काय समजणं महत्वाचं एखाद्या आपल्याला की जर स्ट्रेस विचारला असेल तर एनर्जी स्टोअर्ड पर युनिट व्हॉल्यूम, ज्याला आपण स्ट्रेन एनर्जी पर युनिट व्हॉल्यूम म्हणतोय, त्याचा स्ट्रेस मधला फॉर्म्युला काढावा लागेल. कुठला फॉर्म्युला लक्षात द्या, दॅट इज एनर्जी स्टोअर्ड पर युनिट व्हॉल्यूम इज इक्वल टू हाफ स्ट्रेस स्क्वेअर डिवाइड बाय वाय. आणि ते पुट केल्यानंतर लक्षात द्या काय बेसिक कॅल्क्युलेशनचे आन्सर येऊन जाईल. तर काय आपण स्ट्रेस कंप्लीट केले, आपण स्ट्रेन बघायला स्टार्ट करा. फोकस करा. ठीक आहे, तर एखाद्या आपण स्ट्रेस काढला एखादा, आता काय आपण स्ट्रेन काढायला स्टार्ट करू. बघा काय एनर्जी स्टोअर्ड पर युनिट व्हॉल्यूम और दॅट इज कॉल्ड एज स्ट्रेन एनर्जी पर युनिट व्हॉल्यूम. त्याचा कुठला फॉर्म्युला वापरणार आपण एखाद्या स्ट्रेन मधला, काय फॉर्म्युला एखाद्या दॅट इज एनर्जी स्टोअर्ड पर युनिट व्हॉल्यूम. स्ट्रेन मधला फॉर्म्युला हाफ स्ट्रेन स्क्वेअर मल्टीप्लाइड बाय यंग्स मॉड्युलस. काय म्हणतो एखादा फॉर्म्युला हाफ स्ट्रेन स्क्वेअर मल्टीप्लाइड बाय यंग्स मॉड्युलस. तो फॉर्म्युला वापरायला स्टार्ट करतोय. तर त्या लक्षात ज्या ज्या व्हॅल्यू माहिती त्या पुट करायला स्टार्ट करा. एनर्जी स्टोअर्ड पर युनिट व्हॉल्यूम दॅट इज 2.5 10⁻⁻⁵. हाफला हाफ ॲज इट इज. स्ट्रेन फाइंड आउट करायचं आपल्याला. यंग्स मॉड्युलसची व्हॅल्यू दिली आहे. काय दिली आहे यंग्स मॉड्युलसची व्हॅल्यू, दॅट इज 2 × 10⁻10 दॅट इज 2 × 10⁻10. बघा एखाद्या याच्यामध्ये जे सिम्प्लिफिकेशन करता येईल ते सिम्प्लिफाय करायला स्टार्ट करू. इकडे 2 आहे, इकडे 2 आहे, काय होईल एखाद्या 2 गेट कॅन्सल. आता थोडं अंडरस्टँडिंग लावा एखाद्या, तुम्हाला जशा पद्धतीने येईल एखाद्या त्या पद्धतीने करा, पण थोडं डायरेक्ट जमताय का बाबा. 10⁻10 आहे एखाद्या, इकडे कशामध्ये मल्टिप्लिकेशन, इकडे गेलं डिव्हिजन मध्ये, तसं लक्षात ठेवा. किंवा एखाद्या असं पण बघा लक्षात येते का 10 चा पॉवर इकडे काय एखाद्या प्लस आहे, LHS ला गेलं काय होईल एखाद्या मायनस. डायरेक्ट तसं लक्षात येत असेल तर तसं लक्षात ठेवा, नाहीतर मग आपल्या रेग्युलर मेथडने 10⁻10 लक्षात इकडे मल्टिप्लिकेशन, इकडे गेलं काय डिव्हिजनला, डिनॉमिनेटरला प्लस पॉवर वर गेला काय मायनस होऊन जाईल. त्याच्या पद्धतीने लक्षात ठेवा. दोन्ही पैकी कुठल्या पण मेथडने आपण पुढे कंटिन्यू करू. काय बघा 2.5 × 10⁻⁻5 मल्टीप्लाइड बाय काय म्हणलं एखाद्या प्लस 10⁻+10 त्याचं काय होईल 10⁻−10 is equal to याची व्हॅल्यू एखाद्या this is the value of strain square, that is strain square. बघा आता आपल्याला काय करायचं आहे, याला सिम्प्लिफाय करायला स्टार्ट करायचं आहे. सिम्प्लिफाय करताना बघा बेस सारखेच मध्ये मल्टिप्लिकेशन पॉवरची काय करणार ऍडिशन, -5 plus -10 that is -5 -10 that is -15. So it becomes 10⁻⁻15. इकडे काय लिहायला 2.5 ला 2.5 as it is equal to strain square. आणि असं आल्यानंतर लक्षात द्या थोडं कन्फ्युजन व्हायला स्टार्ट होतं. आणि ते लक्षात द्या फिजिक्स मधलं कन्फ्युजन नाही लक्षात द्या, ते बेसिक मॅथ मधलं किंवा लक्षात द्या कॅल्क्युलेशन मधलं कन्फ्युजन आहे आणि ते क्लिअर करूत आपण. कधी पण लक्षात ठेवा आपल्याला जर स्क्वेअर रूट काढायचं असेल तर जो पण लक्षात द्या 10 चा पॉवर आहे किंवा कुठल्या पण नंबरचा पॉवर आहे दॅट मस्ट बी अ इवन. म्हणजे लक्षात तो -15 आहे लक्षात द्या, -15 इज नॉट द इवन नंबर, दॅट इज द ऑड नंबर. त्याचं कन्वर्जन आपल्याला इवन मध्ये करावं लागेल. आणि त्या साईड लक्षात द्या काय करता येईल लक्षात द्या, हे जे 2.5 आहे लक्षात द्या त्याला काय करतो याचा डेसिमल मी राईट हँड साईडला शिफ्ट करतो. आपण शिकलो लक्षात द्या राईट हँड साईडला जर डेसिमल शिफ्ट केला तर पॉवर काय लक्षात द्या 1 ने निगेटिव्ह होतो. म्हणजेच काय लक्षात द्या 25 × 10⁻⁻1 × 10⁻⁻15 is equal to strain square ला strain square as it is. बघा आता -1 -15 that is -16. इकडे काय लक्षात द्या 25 ला 25 as it is that is strain square. So this is the final step. फायनल स्टेप वर आले लक्षात द्या. यानंतर काय आपल्याला स्ट्रेन काढायचं आहे. दोन्ही साईडचं काय स्क्वेअर रूट घ्या. फक्त स्ट्रेनला मी LHS ला मेन्शन करतोय. स्ट्रेन स्क्वेअरचं स्क्वेअर रूट दॅट इज स्ट्रेन. आणि इकडचं स्क्वेअर रूट लक्षात द्या 25 चं स्क्वेअर रूट माहिती आहे सगळ्यांना दॅट इज 5. 10⁻⁻16 चं युनिट स्क्वेअर रूट लक्षात द्या दॅट इज फक्त काय करणार पॉवरला 2 ने डिवाइड करणार दॅट इज 2 8 चा 16 10⁻⁸. स्ट्रेनचा एसआयव्हरेट लिहायचा मात्र प्रयत्न नका करू लक्षात द्या, कारण काय शिकलो आपण स्ट्रेन इज द युनिटलेस as well as dimensionless quantity. So this is the required value of strain.
बघा या प्रॉब्लेम मध्ये एखाद्या आपल्याला काय दिलं होतं, एनर्जी स्टोअर्ड पर युनिट व्हॉल्यूम. आपण एखाद्या याच्यावर दोन्ही क्वांटिटी काढून घेतल्या, पहिल्यांदा स्ट्रेस, त्यानंतर काय एखाद्या स्ट्रेन. तर एखाद्या प्रॉब्लेमच्या हिशोबाने खूप महत्त्वाचं लेक्चर एखाद्या. यानंतर एखाद्या 1 ते 2 कन्सेप्ट राहिले एखाद्या या चॅप्टर मध्ये, तेव्हा एखाद्या हा चॅप्टर व्यवस्थित रिवाइज करायला स्टार्ट करा. आपल्याला या चॅप्टरवर एखाद्या लवकरच टेस्ट कंडक्ट करायची. त्यासाठी एखाद्या जे लेक्चर एखाद्या बघितले असतील, एखाद्या काही लेक्चर जर अवघड वाटत असतील ते परत बघा. एखाद्या एक गोष्ट समजून घ्या एखाद्या की ऑनलाईन करताना एखाद्या तुम्हाला ना लेक्चर परत परत बघायला लागतील. असं नाही होणार एखाद्या एकदा लेक्चर बघितलं आणि एखाद्या ते लगेच समजून घेईल. तर 1, 2, 3 वेळा एखाद्या लेक्चर बघा. ते एखाद्या तुम्हाला लेक्चर बघता यावेत एखाद्या, त्याच्यामुळे आपण ते लेक्चर कुठले डिलीट केलेले नाही आहेत एखाद्या. सगळेच्या सगळे लेक्चर एखाद्या युट्यूबला अवेलेबल आहे, ते सगळेच बघा. खास करून बारावीच्या स्टुडंट्सना एखाद्या एक रिक्वेस्ट आहे की जे फाउंडेशनचे लेक्चर आहेत ना एखाद्या ते पण बघा. कारण एखाद्या यावर्षी जे फाउंडेशन बॅच आहे ना, त्याच्यामध्ये एखाद्या सुरुवातीचे फक्त 2 लेक्चर जर सोडले एखाद्या, तर कम्प्लीट आपण 11च्या बेसिक पासून स्टार्ट केलं एखाद्या. म्हणजे 11 एखाद्या रिवाइज करायला एखाद्या तुम्हाला खूप सोपं जाईल. तर एखाद्या कंटिन्यू लेक्चर बघत चला एखाद्या, आणि त्याच्यावर एखाद्या लगेच अभ्यास करा. म्हणजे फक्त लेक्चर बघून नाही होणार एखाद्या, त्याच्यावर कंटिन्यू स्टडी करायला लागेल, त्याच्या नोट्स काढायला लागतील. हे जे प्रॉब्लेम्स घेतोय त्याचे सिमिलर प्रॉब्लेम एखाद्या आणखी सोडून बघायला लागतील. तर ठीक आहे, आपण थांबतो या ठिकाणी. बाकी आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये कंटिन्यू.